आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग कोकण तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यांनी आचरे गावात अनेक विकास कामे मार्गी लावली आहेत. त्यामुळे सरपंच पदाचे उमेदवार मंगेश टेमकर यांसह ग्रामपंचायतमध्ये आमची सत्ता येईल असा विश्वास शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी नारायण कुबल यांनी व्यक्त केला आहे. कोकणातले ग्रामपंचायत इलेक्शन हे पहिल्यांदाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या महाविकास आघाडीमार्फत लढवले जात आहे आणि पूर्ण महाराष्ट्राचं हे पहिलं इलेक्शन असल्यामुळे संपूर्ण सगळ्यांचं लक्ष या ग्रामपंचायतीवर आहे. घातल्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच टेमकर पहिले 5 वर्ष सरपंच होते, त्यानंतर त्यांची मुलगी प्रणय टेमकर एकूण 10 वर्ष त्यांनी कार्यकाळ जो केलेला आहे. या बाबतीत मच्छीमारांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मच्छी मार्केट आचरे गावामध्ये 1,65,00,000 झालेलं आहे. हे एक आदर्श गाव म्हणून मोठं एक भूषण म्हणून आचऱ्याचं सगळ्यांच्या आहे. या बाबतीत आपण जर विचार केला तर विकासात्मक वैभव नाईक आमदार यांच्या सहकार्याने, खासदार विनायक राऊत यांच्या सहकार्याने आचऱ्याचा मूलभूत सुविधा बाबतीत रस्ते, पाणी याबाबतीत विकास झालेला आहे. घातल्या ग्रामपंचायतीमध्ये पुन्हा टेमकर साहेब यांना सरपंच करून उर्वरित लोकांना रोजगार निर्मिती आणि स्वयंरोजगाराच्या बाबतीत स्वावलंबी बनवणे हा मेन उद्देश आहे. तरी आणखी या विकासात्मक जे मूलभूत गोष्टी राहिलेल्या आहेत त्या पण पूर्ण करण्यात येईल. आता जो उत्स्फूर्त प्रचार लागतो आहे हाच या विजयाची नांदी आहे, एवढं मी सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.